पालक नेहमीच आपल्या मुलांचा चांगला विचार करतात, पण कधीतरी हेच जर त्यांच्या जीवावर बेतले तर? पण कथा ऐकण्या अगोदर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा आणि कथा कशी होती तुम्ही मला इंस्टाग्रामवर किंवा कमेंटवरही सांगू शकतात. समीक्षा साधारण 26-27 वर्षाची मुलगी. अगदी काही दिवसातच तिने तिचे शिक्षण पूर्ण केले होते. खऱ्या अर्थाने ती गावाकडे राहत असल्याने तिथे फारशा नोकऱ्या नव्हत्या, म्हणून पडेल ते काम म्हणजेच छोटं मोठं काम ती करत होती. परिस्थिती घराची जास्त चांगली नव्हती. यातच तिच्या बाबांनी तिचं लग्न करण्याचा निर्णय घेतला. आणि आश्चर्याचं म्हणजे लग्न एका मोठ्या घराण्यामध्ये झालं. सगळ्या गावाला तिथे आश्चर्य वाटत होतं. बाजूच्या गावातच दिली होती, पण ते बाजूचं गाव देखील आजूबाजूच्या सगळ्या गावांमध्ये ते कुटुंब श्रीमंत होतं. समीक्षाचं लग्न झालं. काही दिवस गेले आणि ती तिच्या नवऱ्यावर अगदी सुखाने राहू लागली. पण खऱ्या अर्थाने आता तिच्या आयुष्यामध्ये काही असे होणार होते ज्याची तिने कल्पना केली नव्हती. एक रात्र अशीच होती. समीक्षा ही तिच्या नवऱ्याला फोन लावला. तिचा नवराही खऱ्या अर्थाने बिझनेसमॅनच होता, म्हणून तो नेहमी इथे ना तिथे असायचा. नवऱ्याने सांगितलं, मला यायला काही उशीर होईल, म्हणून तू जेवण वगैरे करून घ्या आणि झोपी जा. एवढं ऐकलं आणि समीक्षा तिच्या मोठ्या खोलीमध्ये एकटीच बसली होती. ती तशीच तिने फोन ठेवला आणि तिने आरशामध्ये बघितलं तर ती जोरात किंचाळू लागली, कारण की तिने पाहिलं की त्या आरशामध्ये किमान तिच्या मागे 30-35 जण तरी असतील, जे पूर्णपणे रक्ताबंबाळ अवस्थेमध्ये तिच्याकडे तसेच पाहत होते. हे पाहताच ती उठली. दरवाजा उघडणार त्याच क्षणी तिचे सासू सासरे देखील आले आणि त्यांनी विचारले की झालंय तरी काय. झालेला सगळा प्रकार सांगितला आणि त्यांनी समजूत काढली. हे बघ, तसंही लग्नामुळे तू काही दिवस थकली असशील, म्हणून असले भास झाले असतील. दुसऱ्या दिवशी झालेला प्रकार त्यांनी तिच्या नवऱ्याला देखील सांगितला. त्यांनी तेच सांगितले. असेच काही दिवस जाऊ लागले. पण समीक्षाला नेहमी असं वाटत होतं की तिच्या अवतीभोवती कोणी ना कोणी आहे. मनातल्या मनात ती नेहमी चिंतामध्ये असायची. सगळ्यात भयभीत दृश्य तर तेव्हा झाली जेव्हा ती आपल्या घरामध्ये एकटीच होती. झोपी गेली असताना तिला कोणीतरी तिला हलवण्याचा भास झाला. त्या क्षणी तिची नजर उघडली आणि ती आजूबाजूला पाहू लागली तर तिथे कोणी नव्हते. ती तशीच भयभीत नजरेने उठली आणि आपल्या घरच्यांना फोन लावू लागली. पण त्यांच्या घरच्यांनी सांगितले की त्यांना कदाचित आज रात्री यायला जमणार नाही, म्हणूनच तिने आपल्या त्या खोलीमधले सगळे दिवे बंद केले आणि ती बाहेर जाऊ लागली. पण बाहेर जाताना ती आपले ते दार बंद करू लागली आणि तिने पाहिले की त्या खोलीमध्ये सगळे दिवे पुन्हा एकदा पेटले आणि कळत न कळत तिला तेच माणसं जे पूर्णपणे रक्तबंबाळ अवस्थेमध्ये झाले होते ते दिसून हिच्याकडे हात करू लागले. ही जोरात किंचाळली. त्या क्षणी तिने ते दार बंद केले आणि पळू लागली. पण त्या क्षणी जणू त्या दारावर ठोठवण्याचा आवाज येऊ लागला. हिला खूप भीती वाटली. ही रडू लागली आणि कशीबशी त्या घराच्या बाहेर आली. ती तिथेच त्या क्षणी घाबरलेल्या अवस्थेमध्ये घराच्या बाहेरच तिने आपले डोळे बंद केले आणि क्षणभरातच तिला कोणीतरी हात लावला. ती तशीच रडत बोलू लागली, सोडा मला, मी काही नाही केलं. तिने आपली नजर वरती टाकली तर तिने पाहिले की तिचेच ते सासू सासरे आणि नवरा होता. त्यांनी विचारले, अगं काय झालं आणि तू इथे का बसलीये? झालेला सगळा प्रकार सांगितला. आधी तर ते सगळे हसू लागले, पण कळत न कळत तिच्या डोळ्यामध्ये तो खरेपणा जाणवू लागला. आता हिच्यावर सगळे विश्वास ठेवू लागले होते. पण एक दिवशी ती जणू जेवण करत असताना तिने पाहिले की तिच्या सासू सासऱ्याच्या अवतीभोवती तेच 35-40 जण तसेच येत होते. त्यांनी सगळ्यांना दाखवले की ते बघा काय. सगळे पुन्हा एकदा बघू लागले आणि ह्या वेळेला तिचा नवरा ओरडला आणि बोलला की काय तू असं नेहमी का खोटं बोलतेस आम्हाला?
तू वेडी वगैरे तर नाही आहेस ना? आणि कळत न कळत तिच्या नवऱ्याने त्या क्षणी तिच्या त्या बाबांना फोन लावला. तात्पुरतं त्यांना तिथे बोलवण्यात आलं. झालेला सगळा प्रकार सांगितला. त्यांच्या बाबांनी माफी मागितली आणि तिला सांगितले की हे बघ, यापुढे असं काही करू नको. आणि तिला बाजूला नेऊन सांगितले की तुझ्यावर काही जरी होत असले तरी शांत राहा आणि आता नीट राहा. पण कळत न कळत त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच असमाधान होते. ते का ते त्यांनाच माहिती. असेच काही दिवस निघत गेले होते. पण जसे जसे दिवस सरकत होते तसे तसे जणू हिला ते भास वाढत चालले होते. कोणी तर रात्रीचं जणू तिला उठवून धावत असे भास होत होते आणि कोणी चक्क तिला मारत होते असे भास होत होते. पुन्हा एकदा तोच प्रसंग आला. रात्री सगळे जेवण असताना सगळे ते 30-35 भूत हे रक्त बंबाळलेल्या अवस्थेत तिच्या सासऱ्याच्या मागे हे येऊन उभे राहिले. आणि त्या क्षणी ती पुन्हा एकदा बोलली, ते बघा ते सगळे पुन्हा तुमच्या मागे आले. नवरा तिचा चिडत बोलला की तुला झाले तरी नक्की काय? आणि ती बोलली की थांबा, तुम्हाला विश्वास नाही बसत आहे ना? तिने त्यास मागे एक असलेला भला मोठा आरसा, त्याच्यावरती असलेला तो पडदा हा बाजूला केला आणि तिला दिसले, त्यांच्या घरच्यांना दिसले की तिच्या सासऱ्याच्या मागे किमान 30 लोक तसेच उभे होते, ज्यांच्या तोंडातून रक्त पडत होते, डोळे बाहेर आले होते आणि ते तडपडलेल्या अवस्थेमध्ये रागात सगळ्यांकडे पाहत होते. हे पाहताच घरात सगळे किंचाळू लागले आणि तिच्या नवऱ्यासकट समीक्षा आणि सगळेच हे बाहेर गेले. हे चालले तरी काय कोणाला समजत नव्हते. त्या क्षणी तिने तिकडच्या एका मांत्रिकाकडे धाव घेतली. त्या मांत्रिकाने रागावलेल्या अवस्थेत सांगितले की आधी हिच्या वडिलांना बोलवा, मगच काय ते ठरवू. ठरले. तिच्या वडिलांना बोलवण्यात आले आणि कळत न कळत तिचे वडील येताच तो मांत्रिक बोलू लागला, सांगितलं होतं ना तुला, का केलंस असं, का केलंस? आणि तिचे वडिलांनी झालेला सगळा प्रकार विचारला आणि त्या क्षणी हे बोलू लागले, असं काही नसतं. समीक्षाने विचारलं की नेमके काय झाले आणि तो मांत्रिक सांगू लागला की जणू तुझ्या घराण्याला एक श्रापच होता की तुमच्या घरामध्ये लग्न हे सुखाने आणि मोठ्या घरात होणार नाही. म्हणूनच तुझे बाबा माझ्याकडे आले होते. त्यांनी तुझ्या एका नातेवाईकाचं कारण सांगून काही अघोरी विद्या शिकल्या आणि ते तुझ्यावर वापरू लागले. मी त्यांना याबद्दल सूचना देखील केली होती की काही बरं वाईट तर नाही ना, पण त्यांनी माझं एक ऐकलं नाही आणि त्यांनी ती चक्क विद्या ही तुझ्यासाठी वापरली. ज्या श्रापमुळे तुम्ही अडकला होता, मुळात त्याचमुळे तुम्ही पुन्हा एकदा बांधले गेलात. असं विद्येचा खोटा वापर करून तुम्ही भूतांना अजून जवळ बोलवलं आणि मोठ्या घराण्यात तिच्या या विद्यामार्फतच लग्न लावलं. पण आता खोटं बोलण्यामुळे हे सगळे भूत तुमच्या मागे लागलेले आहेत. त्या क्षणी तिचा बाबा चिडत बोलला, भूत वगैरे काही नसतं आणि हो, हे स्थळ पण आम्ही आमच्या जीवावर मिळवले. एवढं बोलत तो निघालाच होता, पण त्या क्षणी मागून आवाज आला, हे थांब, चाललास कुठे? हे ऐकताच तो घाबरलेल्या नजरेने मागे पाहू लागला आणि त्यांनी पाहिले की किमान तिच्याच मागे तेच 30-35 भूत हे तसेच उभे होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेमध्ये ते त्याच्याकडे येत होते. कोणाचे पाय तुटले होते, तर कोणाचे डोळे फुटले होते, तर कोणाचे होठातून रक्त येत होते. सगळे हे एक एक करून त्याच्या बाबाकडे येऊ लागले. तो धावू लागला, पण इकडे मांत्रिक बोलू लागला, यांच्याकडनं काही चूक झाली असेल तर याला क्षमा कर, जाऊ दे याला. पण त्याच वेळेला या आवाजापुरतीच तो मांत्रिक लांब फेकला गेला. समीक्षाही तशीच बघू लागली. समीक्षाने आपल्या बाबांना वाचवण्याचा निर्णय घेतला. ती तशीच धाव लागली आणि आपल्या बाबांना देखील तिकडून लांब न्यायचा प्रयत्न केला. पण क्षणभरातच मागून काही हाडळ
हे हवेत तरंगू लागल्या. हळूहळू करून ते त्याच अवस्थेमध्ये समीक्षेच्या बाबाच्या खांद्यावर बसल्या आणि समीक्षेचा बाबा तसाच खाली पडला. समीक्षाला लांब फेकले गेले. त्याच क्षणी काही भूतं हे समीक्षाच्या बाबाच्या छातीवर बसू लागल्या. समीक्षाचा जो बाप हा बोलत होता, जाऊ दे, मला सोडा, मी पुन्हा असं कधीच काही करणार नाही, यावेळेला मला सोडा, जाऊ द्या. पण तिकडे हसण्याचा आवाज हा जणू येत होता आणि त्यातूनच एक आवाज आला, का खोटं बोललास? का? आता शिक्षा भोग. जणू हा एक आवाज तर होता, पण यामागे कित्येक आवाज हे होतेच. हळूहळू काही भूतांनी समीक्षाच्या बाबाचा गाळा चावायला चालू केले. काहींनी तर अक्षरशः पाय हे पकडून तिकडचे लचके तोडायला चालू केले. काहींनी तर अक्षरशः छाती ही फाडणे हे चालू केले. सगळे तसेच पांढरे पडले होते. कोणाचे दात हे अक्षरशः लांब लचक होते. कोणाचे नख हे कोणाच्याही छातीला सहज चिरून जातील एवढे तर नेमकीच होते. बघता बघता समीक्षाच्या डोळ्यात देखत समीक्षाच्या बाबांना फाडले गेले आणि ते रक्त पिताच जणू सगळीकडे हसण्याचा आवाज येऊ लागला आणि सगळे भूत हे कळत न कळत एक विचित्रपणे नाचू लागले. जणू त्या समीक्षाच्या बाबा हे मध्ये ठेवले होते आणि आजूबाजूला गोल रिंगण करून सगळे नाचत होते. त्यांना खूप आनंद येत होता आणि क्षणभरातच एक वरतून मोठी वीज कडाडली, जी समीक्षाच्या थेट बाबांच्या अंगावर पडली आणि त्या क्षणी सगळं काही शांत झालं. समीक्षाच्या बाबांना त्या क्षणी त्यांनी जीव सोडला होता हे सगळं काही समीक्षाच्या डोळ्यात देखत झाले होते. एवढं की समीक्षाच्या बाबांचे फक्त आता राग दिसत होती, बाकी काहीच नाही. तेव्हापासूनच समीक्षाला जणू वेड्याचा झटका लागला. समीक्षा त्याच क्षणी तिकडे गेली आणि ती राख हातात घेतली. कळत न कळत जोरजोरात रडू लागली. तिचे ते सासू सासरे देखील मागे आले. नवरा देखील आला. सगळ्यांनी सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण समीक्षा त्याच क्षणी रडत रडत जोरजोरात हसू लागली आणि तिकडेच धावू लागली. ती आतमध्ये जंगलात गेली. ती पुन्हा आता कधी आलीच नाही. मांत्रिकाला विचारले की यावर काही उपाय आहे का, आणि मांत्रिकाने स्पष्ट सांगितले की हे लग्न ठरायच्या आधी हिजेच बाबा माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला काही मंत्रोपचार विचारले, पण त्यांनी मला सांगितले की हे त्यांच्या एका पाहुण्यासाठी पाहिजे आहे, कारण की ह्यांना आधीपासूनच घराण्याचा श्राप होता. तो श्राप मी यांनाही तोडता येत नव्हता. म्हणूनच मी ह्यांना तो उपचार सांगितला, पण यांनी कळत न कळत ते आपल्या मुलीजवळ वापरले आणि तेच त्या अघोरी भूतांना आवडलेले नाही आणि त्याची शिक्षा त्यांनी याला दिली. पण हो, कळत न कळत याचा भोग तिच्या मुलीनेही घेतला, म्हणून तिलाही याची शिक्षा भेटली. आणि खरं सांगायचं तर ती पूर्ण पदावर येईल आणि बरी होईल याची अपेक्षा तुम्ही सोडून टाका. हे पाहताच तो तिथून निघून गेला. मग काय वाटतंय तुम्हाला? कधीतरी स्वार्थ हा नसलेलाच बरा, हो की नाही? कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात, आयडिया तेजस.स्टोरी. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. तुमचे काही कथा अनुभव असतील तर इंस्टाग्रामवर किंवा आपल्या मेल आय डीवर तुम्ही मला पाठवू शकतात. भेटूया पुढील भागांमध्ये.